अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मणिपूर इथं घडलेल्या महिला हिंसाचाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सावंतवाडीतर्फे गांधी चौकात लाक्षणिक मौन आंदोलन करण्यात आलं। कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं। 4 मेला मणिपूरमध्ये जो हिंसाचार झाला, जी दुर्दैवी घटना घडली, माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली, म्हणजे भारताचा मान शर्मेने खाली जाईल अशी घटना या देशामध्ये घडलेली आहे आणि अतिशय वाईट वाटतं या घटनेचं। आणि ही घटना आज 2.5 महिने झाले तरी अजून त्याच्यावर कोणताही ॲक्शन झालेली नाही आहे। आणि त्यामुळे आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी असतील, सर्वसामान्य आमच्या महिला असतील, आज सावंतवाडी शहरामध्ये गांधी चौकामध्ये शांततेमध्ये मौन आंदोलन करत आहोत आणि त्यासाठी सगळेजण इथे उपस्थित आहेत। खरं तर जेव्हा ते आम्ही क्लिप बघितली ती 2 महिन्यांनी आमच्या समोर आला, तो फोटो असेल, क्लिप असेल, समाज माध्यमांच्या माध्यमातून आला आणि ते बघितल्यानंतर पायाखालची जमीन सरकली की असं हे कुठल्या जगामधली ही गोष्ट आहे। आणि सुरुवातीला वाटलं ते खोटं आहे, पण नंतर कळालं की हे असं खरं घडलेलं आहे आणि खूप वेदना झाला मनाला। अचानक म्हणजे भीती वाटली, हतबलता वाटली, अतिशय आक्रोश वाटला आतून आणि कळलंच नाही की काय करावं। अचानक इतकं भयानक होतं ते सगळं। आणि आमच्या 2 महिला, म्हणजे त्याच्यात जात पात धर्म हे सगळं बाजूला ठेवाय, 2 महिला त्यांना ज्या पद्धतीने निर्वस्त्र करून जमावाने त्यांची धिंड काढली, त्यांच्या बाबतीत किळसवाणे प्रकार केले आणि अतिशय घाणेरडं कृत्य, म्हणजे माणुसकीला काळीमा फासण्याच्या पलीकडचं अजून घाणेरडं कृत्य त्या जमावाकडनं झालं। एकाही जमावातल्या माणसाला वाटलं नाही त्या आपुलकी, किंवा एकाही जमावातल्या माणसाला वाटलं नाही की त्या महिलांबद्दल काहीच वाटलं नाही। निर्दयपणे त्यांनी जे प्रकार घडले त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो। निषेध तर खूप म्हणजे सोप्या शब्दात म्हणतात, म्हणजे खूप घाणेरडं कृत्य झालेलं आहे आणि आम्ही सगळेजण त्याचा इथे शांततेमध्ये मौन आंदोलन करून निषेध करतोय। आणि आज 2.5 महिने झाले। आज केंद्र सरकार काय करतं, याच्यावरती काय त्यांनी उपाययोजना केली, पुढे काय केलं, अजून काहीही ॲक्शन नाही आहे। 4 मेला घटना घडली, 2.5 महिन्यात त्यांनी इंटरनेट बंद करून टाकलं, म्हणजे कोणासमोर ते समाज माध्यमांसमोर ते येणार नाही याची दक्षता घेतली, पण जे यायचं ते झालंच, ते सगळ्यांना कळालं काय झालं ते। आणि आज आमची सर्वांची मागणी आहे की मणिपूरचं सरकार बरखास्त झालं पाहिजे, तिथे राष्ट्रपती राजवट लागली पाहिजे आणि यांनी अध्यक्ष मोदी सरकारने त्याच्यामध्ये लक्ष घालून ताबडतोब या गोष्टी केल्या पाहिजेत। आमच्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि अशा घटना परत घडू नयेत किंवा कोणती घटना, त्यासाठी सरकारने कार्यतत्पर राहिलं पाहिजे आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो। इथे ऑरेंज अलर्ट असताना हे सगळे महिला आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत। शांततेपणे आम्ही आंदोलन करतोय आणि आमचं पूर्ण महाराष्ट्रात आज आंदोलन आहे। आम्ही याचा जाहीर निषेध करतोय, सगळ्यांनी काळ्या फितीपासून आम्ही निषेध केला आहे आणि सगळेजण, महिला असतील, सगळेजण या गोष्टीचा निषेध करतोय आणि आम्ही शांततेमध्ये थांबतोय। अजून आम्हाला थोडा वेळ थांबू द्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।